नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या गावांना तिचा खूपच आनंद घेता येतो. बालपणी कृष्णेच्या घाटावर अनुभवलेली मजा पुढील कवितेमध्ये वर्णन केले आहे. चला तर, शीर्षक आहे कृष्णा काठ. कृष्णेच्या काठी वनराईची दाटी, कृष्णेच्या काठी वनराईची दाटी, जन्मच तिचा झालाय सुख वाटण्यासाठी. माझंही गाव वसलंय तिच्याच तीराशी, माझंही गाव वसलंय तिच्याच तीराशी, लहान थोरा ओढ असे तिच्याच भेटीची. सकाळपासून गर्दी व्हायची तिच्यात पोहायला, सकाळपासून गर्दी व्हायची तिच्यात पोहायला, तिच्यात वाळूत शिकलो आम्ही पिंड करायला. वडाच्या झाडावरून उडी आम्ही मारायचो, वडाच्या झाडावरून उडी आम्ही मारायचो, शिवाशिवी खेळ खेळत पहिलं तीरी जायचो. तिच्याच डोहात मारायचो आम्ही उडी, तिच्याच डोहात मारायचो आम्ही उडी, दूरवर जायचो पाण्यात मारून बुडी, पाण्यात मारून बुडी. दुपारच्या वेळेत जायचो मासे पकडायला, दुपारच्या वेळेत जायचो मासे पकडायला, गळाला पीठ लावून बाहेर काढी खेकड्याला. पावसाळ्यात यायचा तिला महापूर, पावसाळ्यात यायचा तिला महापूर, भली मोठे झाडे वाहून न्यायची दूर, वाहून न्यायची दूर. आता मात्र निस्तेज झालाय हा कृष्णा काठ, आता मात्र निस्तेज झालाय हा कृष्णा काठ, कारण वाळू माफियाने लावले तिची वाट, लावले तिची वाट. धन्यवाद.